नमस्कार मैत्रिणींनो, शुभांगी रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत। आज आपण बनवणार आहे सँडविच। त्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहू। ब्रेड, टोमॅटो सॉस, शिमला मिरची, टोमॅटो, कांदा, काळे मीठ, चीज, बटर किंवा तूप। आपल्याला एक टोमॅटो कापून घ्यायचा आहे, एक शिमला मिरची बारीक कापून घ्यायची आहे, तसेच टोमॅटो सॉस लागेल आपल्याला, थोडंसं काळं मीठ, नरम ब्रेड आणि चीज। सुरुवातीला आपण गॅसवर एक भांडं गरम करून त्यामध्ये थोडंसं तेल टाकून त्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची थोडंसं परतून घेऊ। हे आपल्याला 2 ते 3 मिनिटं होऊ द्यायचं आहे। आपल्याला ते जास्त शिजवायचे नाही, फक्त 2-3 मिनिटच आपल्याला ते फ्राय करून घ्यायचे आहे। त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आहे। दोन 3 मिनिट आपले झालेले आहे। आता आपण 2 ब्रेड घेऊन त्याला टोमॅटो सॉस लावून घेऊ। त्यावर चांगले आपल्याला ते पसरून घ्यायचे आहे। त्यानंतर त्यावर आपल्याला शिमला मिरची, टोमॅटो, कांदा हे आपल्याला त्यावर लावून घ्यायचं आहे। जे आपण भाजलेले मिश्रण आहे ते आपल्याला त्यावर ठेवायचे आहे। त्यावर थोडंसं काळं मीठ टाकायचं आहे आणि चीज आपल्याला त्यावर खिसून घालायचे आहे। आणि दुसऱ्या 2 ब्रेडला आपल्याला तूप लावून घ्यायचे आहे किंवा बटर लावून घ्यायचे आहे आणि ते आपल्याला त्या ब्रेडवर ठेवायचे आहे। आणि गॅसवर तवा गरम करून त्याला आपल्याला तूप लावून घ्यायचे आहे किंवा बटर लावायचे आहे आणि त्यावर आपल्याला ह्या ब्रेडा ठेवायच्या आहेत। वरून सुद्धा आपल्याला बटर लावून घ्यायचे आहे। आता दोन्ही बाजूंनी आपल्याला ते चांगले भाजून घ्यायचे आहे। पुन्हा त्याला थोडंसं बटर लावून घ्यायचे आहे आणि त्याला चांगले व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे। हे आपले सँडविच तयार झालेले आहे। त्यानंतर त्याचे आपल्याला त्रिकोणी तुकडे करायचे आहे। लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत हे सर्वांना आवडेल। हे आपण टोमॅटो सॉस बरोबर सर्व करू शकतो आणि लहान मुलांना सुद्धा हे सँडविच खूप आवडेल। आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या शुभांगी या रेसिपी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा।